नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी फेस्टिवल मारू केलं आहे, कारण की आम्ही जाताना बघलो की वाशीच्या पाम बीच रोडला असलेल्या या मैदानात नेहमी काय ना काहीतरी असतं. पण आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये काय नसतं. पावसाळा झाल्यानंतर हैसर फेस्टिवल चालू होतं. तर आता आपण पाम बीच फेस्टिवल चालू झालो असं आणि त्याच्याबरोबरच आनंद मिळावं असे दोन गोष्टी असतात. तर आम्ही जाताना बघलेलं होतं, म्हटलं आज जाऊन बघूया की आतमध्ये काय काय असं. तर आता संध्याकाळचे 5:30 झाले असतात. थोडेसे प्रकाशात येलो, कारण की बघूक मिळताला लवकर, कारण की रात्र झाल्यानंतर काय दिसणार नाही, त्याच्यामुळे प्रकाशात येलो. तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की आपण आज काय काय बघू भेटतं पाम बीचच्या फेस्टिवलमध्ये. तर चला माझ्याबरोबर आपण फेस्टिवलला जाऊन. मंडळी, या फेस्टिवलचा बाहेरचा लुक असा. हैसर पहिले फुलदाणी वगैरे ठेवल्याने असतात. हैसर फन अँड फेअर असा. किंवा पाम बीच शॉपिंग फेस्टिवल आतमध्ये जातलं. आणि हे बुक स्टॉल 100 रुपीज पर kg, 100 रुपयात 1 किलो पुस्तका. तर आता बाहेरून चालू केलं. हैसर आता फुलदाणी वगैरे असतात. चला पुढे चले. रुद्र, हा काय हो काय करता बघा. तर हैसर तुमका घरात डेकोरेट करण्यासाठी फुलदाणे, त्याच्यानंतर आर्टिफिशियल फुला, त्याच्यानंतर कुत्रे वित्रे बराच काय काय बघूक भेटतात. भारी भारी असा. कॉस्ट काय आम्ही काय विचारणार नाही, कारण की आपणाक याची काय तशी गरज नाही. जे वयात आपण विचारूया पुढे मेन गोष्टी आणि बघूया काय काय भेटतं. पण तुमका जर वया असतात असं काहीतरी आर्टिफिशियल घरात डेकोरेशनसाठी, तर तुम्ही नक्की येऊ शकता. तर मातीची भांडी, त्याच्यानंतर दिवाळीचे दिवे, त्याच्यानंतर लोखंडाचे तवे वगैरे बघू भेटतात. त्याच्यानंतर पाटो वरवंटो, पण साईज छोटी आहे ना, एकदम छोट्या साईजचे, म्हणजे घरात तुमका ठेवण्यासाठी छोटे बरे असतात. त्याच्यानंतर मडकी मातीची. जनरली आता यो ट्रेंड दिला की मडकी मातीची वगैरे लोक बरेच वापरतात मुंबईत. नवी मुंबईत तर बरीच वापरतात. थैसर मातीचे बाटली दिसतात आणि डिझायनिंगमध्ये मातीची मडकी असतात. चला, तर आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये हैसर पहिले कप वगैरे बघू भेटतात. ते नेहमीच असतात. दरवर्षी यांची डिझाईन वगैरे थोडीफार चेंज होता. तर तुमका कप वगैरे, बशी कप, त्याच्यानंतर डिश बाउल्स, कपमध्ये वेगवेगळे डिझाईन. त्याच्यानंतर बुद्धा असा. फ्लॉवर पॉट्समध्ये पण तुमका खूप सारे डिझाईन बघू भेटतील यात. त्याच्यानंतर हे कुंडे असतात, झाडांच्या कुंडी. चला, भरपूर झाला, आतमध्ये बघूया. हैसर आर्टिफिशियल ज्वेलरी गेला आत. मदत करायला येतो तो. हैसर साडी बघू भेटतात. खायची आहेत माहीत नाही. ड्रेस पीस आहेत. ड्रेस पीस, खादी ड्रेस पीस, खादीचीच आहेत नाही काय. मग क्या मटेरियल आहे? कॉटन आहे. साउथ कॉटन आहे. ओके. शॉर्ट टॉप भी है, कुर्तीज भी है, स्लीवलेस तुला दुर्वा आणल्यामुळे सगळे विचारतात. नाही तर मी एकटो इले तर कोण विचारणार नाही मला. तर दुर्वा पोटेन्शियल कस्टमर. हे सगळे बेडशीट्स असतात. हैसर तुमका आता ॲक्च्युली चालू झालं, संध्याकाळ चालू झाली, त्याच्यामुळे गिरायका कमी असतात. अत्तर, ये क्या है? ये कश्मीर का स्पेशल है. क्या बोलते, क्या है? वो बेबी ऑरेंज और ये बेबी लेमन. बेबी ऑरेंज, बेबी लेमन. और ये ब्लूबेरी. लाइट बेरी, स्ट्रॉबेरी. क्या रेट्स रहते हैं इसका? ये तो 1200 का होता है. 1200 पर किलो.
ये 2000 kg ओके, और ये सेम प्राइस 2000। ये 16 है मैम। वो भी लेमन है क्या? नहीं नहीं, ये पीच है। पीच है, ड्राइड पीच। और ये क्या है? ये जर्दा एप्रिकॉट्स कश्मीरी फेमस। ओके, तो ये सारा कश्मीरी। कैसा आता है क्या? ये 500 का 1 ग्राम। ये 1 ग्राम का पैकेट है। ये 1 ग्राम। और बादाम में क्या वैरायटी आता है अपने पास? ये बादाम में अपने पास 2-3 वैरायटी है मामरा का, लेकिन इनमें डिफरेंस ऑयल का रहेगा और टेस्ट का। ओके, ये मतलब 3000। ऑयल ज़्यादा किस में रहता है? मामरा में हाँ मामरा में ऑयल ज़्यादा रहता ऑयल नॉर्मल में भी रहता है, लेकिन टेस्ट अच्छा नहीं रहता। ये जो आप लेते हो ना यहाँ पे मतलब 500-600 वाला General। कैलिफोर्निया, इसमें हाँ। ऑयल बिल्कुल भी नहीं होता। है। बादाम बोलने के लिए होता है सिर्फ। पेट बढ़ाने के लिए। बाकी मतलब वो बादाम खाते किस लिए है? ऐसा नहीं कि दिमाग बढ़ता है, नहीं वो तो सही बात है, लेकिन असल में ऑयल में होता है सब कुछ। ओमेगा 3 बायोटिन कैल्शियम रिच होता है ऑयल में। हाँ, तो जो ऑयली जो मतलब जो ज़्यादा रिच रहेगा वो। इसमें ऑयल होगा वही तो है बादाम। बाकी तो ये घास है, मतलब फिर तो बाहर ही फेंकते हैं ना। कोई आप नीचे लेता है ऐसा वो थोड़ी। आदमी को लगता है सस्ता है वो अच्छा। इनमें ऑयल का डिफरेंस रहता है। और बाकी ये अखरोट, अखरोट कैसे है? ये भी 60 रेटेड है। और ये मिक्स ड्राई फ्रूट मिक्स ये भी 60। 1600। ये यहाँ पे जो मिलता है ना अखरोट, वो वाइट स्नो वाइट, हाँ। पूरा वाइट जो होता है। हाँ, लेकिन ये लगता है उससे काला है, उसकी शक्ल अच्छी है। हाँ। लगता है वो अच्छा होगा, लेकिन इसको भी और उसको भी फ्रिज से बाहर रख के देखिए, वो 2 दिन में उसका कलर और टेस्ट चेंज होता है। ये इसका ऐसे कलर रहेगा। टेस्ट बिल्कुल भी तो चेंज। ये फ्रिज में रखने की ज़रूरत नहीं है? चाहे फ्रिज में रखो तो ज़्यादा बाहर। टिकेगा, ओके, बाहर रखे तो फिर भी टिकेगा। ऐसा है। वो क्या है? क्रैनबेरी, ये क्रैनबेरी। और ये तो बताइए अपना शिलाजीत वगैरे. मला मंडई इथं ड्रायफ्रूट बघलो, चांगले होते, महागडे होते पण चांगली क्वालिटी होती. त्याच्यानंतर हैसर आता तुमका वेगवेगळ्या प्रकारची साडी आहे, ड्रेस. आता दुर्वाक खैसर आवडलं तर दुर्वा थांबतले विचारूक, पण मी तर चाललं आहे थोडं धावती भेट देऊया. मंगळसूत्र, एम्ब्रॉयडरी अँड क्रॉकेट. चप्पल्स, सूट पीस साड़ी. मेथी पुरी, मेथी गाठिया, फरसान. बघ एक कशी आहे. ये चकली कौन सा है? ये गेहूं का चटनी रोस्टेड, तीखा रहेगा. चटपटा है। ये अलसी वड़ी, ठीक है. अलसी वड़ी, अलसी अळशी, हाँ ये तिल का है, अळशी का है. चना ये जोर गरम। क्या कीमत है इसका? ये 100 रुपये पाव है सर। शेजवान ट्रायंगल, मैगी चटनी, रोस्टेड है ये भी। 100 रुपये. ये क्या नेचुरल की क्या है? ये शेजवान ट्रायंगल, ये किस चीज़ का है? शेजवान शेजवान का ही है. ये शक्करपारा, ये बाखरवड़ी। सबका रेट 100 रुपये पाव. हाँ ये 100 रुपये पाव। ये 130 वाला पीछे वाली है। उसमें क्या रहता, क्या है मतलब जनरल? इसमें ये करेला चिप्स है, थोड़ा अलग हाँ। हट के. हाँ ठीक है. कोतमीर पोहा, फुलवड़ी चकली। इसमें अपना नॉर्मल चीज़ है और इसमें थोड़ा हाँ। हटके चीज़ है. ये क्या है? ये फुलवड़ी मूंग दाल तिल का चटनी, गुड़ की चाशनी से बना है। कोतमीर है, ये पापड़ गोल है, कसं आहे? दोनों भी रोस्टेड है। ये पापड़ है. हाँ मुरमुरा पापड़ से मुझको। हे बघितलं होतं ना कुठेतरी. हा बघितला होता कुठेतरी.
किंवा पॅकेट घेतलं असेल, आठवत नाही मला. मंडळी दुर्वाने मस्तपैकी दाखव जरा काय काय घेतलं. चकली आणि शंकरपाळी घेतल्या ना, तर या गुजरातचा असा थोडी टेस्ट वेगळी असा. तर ही चकली घेतलं आणि शंकरपाळी घेतलं. बाकीच्या गोष्टी पण चांगल्या असतात, पण आता सगळ्या एकत्र घेण्यापेक्षा थोडा थोडा घेतलं. टेस्ट करूया आणि सांगा. तर तुमका वया असतात तर तुम्ही वाशीच्या फेस्टिवलमध्ये नक्की येऊ शकता. चला आता पुढचे स्टॉल बघूया. और ये छोटा वाला है. कसं आहे? 180. थांब. साफ करायला. थांब क्लीन करूया जरा. थांब. मॅडम खाएंगी. ले. घे ना ताकातली मिरची बघ ना. कढईमध्ये फक्त 2 ताकातली चमच मिरची. तेल टाका. शॅलो फ्राय करा, डीप फ्राय करायची गरज नाही. पापडमध्ये ही तिखट असते की चटपटीत लागणार. चटपटीत असते? हे बघा पापडमध्ये आपल्याकडे पालकचं आहे, नाचोस आहे, टमॅटो आहे, मेथी आहे, लसूण आहे, जैन साबुदाणा आहे, पाणीपुरी आहे, स्माइली पापड आहे मक्याची, हे फक्त फ्राय करायचे. बाजरीचं आहे, मायक्रोवेव्ह केलं तरी चालते. ओके. बाजरीचं आहे, मक्याचं आहे, ज्वारीचे आहे, बटाटा चिप्स आहे, बटाटा चिप्स आहे, बटाटा स्पेशल उपवासाचा, केरला पापड आहे, साऊथ इंडियन तळलेलं चारपटीने मोठं होतं, लसूण चटणी पण आहे, रत्नागिरी स्पेशल आहे, ट्राय करून बघा. डाळभात, खिचडी, वडापाव सोबत खाऊ. फ्रीजच्या वाटावर 3 महिने वास नाही, त्रास नाही. हे सुंदर. हे सगळे कडधान्य मिक्स आहे लहान मुलांसाठी. चीज पापड पण आहे आपल्याकडे. हा, ह्याला फ्लेवर चीज आहे का? हो, टेस्ट करून बघा नाही. ज्वारीचा ग्रीन चिली पण आहे, ज्वारीचा रेड चिली. हा दाखव. घ्या ना, टेस्ट करून बघा. आपले हे गावठी तांदळाचे पण आहे, चटपटीत मसाला. हा बघा, हा ट्राय करा. हा गावठी तांदळाचा चटपटीत मसाला घ्या ताई, खाऊन बघा. हा गावठी तांदूळ का? हो. हा ज्वारीचा पंजाबी मसाला आहे, वेगळी टेस्ट आहे. हा ज्वारी. हा ज्वारी आणि हा पण ज्वारीचा पंजाबी मसाला. हा रेड ग्रीन चिली आहे ज्वारीमध्ये आणि हा रेड चिली आणि हा पंजाबी मसाला. पंजाबी मसाला. हा रेड चिलीचा बघा ज्वारीचा, तो ग्रीन चिली. हा पण टेस्ट आहे. हा ज्वारीचा रेड चिली, हा पंजाबी मसाला ज्वारीचा. हा चीज पापड ट्राय करता येईल. हे नाचणीचं बीटरूट आहे, नाचणीचा बीटरूट आहे, नाचणीचा चिली फ्लेक्स पण आहे. ओके. हे नाचणीचे 60ला 1, 100ला 2. काही घ्या, टेस्ट करून बघा ना. नाचणीचे हे 4ही नाचणीचे ना. हे नाचणी नळी, नाचणी नळी. हे पण हे टेस्ट नाचणी बीटरूट चिली फ्लेक्स. हे ज्वारी. त्या मंडळी दुर्वान इथं हैसर मस्त शॉपिंग केलं ना. स्माइली, पोंगे, लसूणचे पापड
आणि चीज पापड. हायसर खूप साऱ्या प्रकारचे पापड असतात, त्याच्यातनं आम्ही हे 4 प्रकारचे पापड घेतलो. चांगले आहेत, तुम्ही इलाज तर नक्की टेस्ट करा आणि आवडले तर घ्यावा. चला आता पुढे जाऊया. पुढे आता हायसर फर्निचरचा असा आणि हायसर आनंद मेळावा असा. आनंद मला मंडळी आता आनंद मेळावा बघू जाऊया. जनरली आनंद मेळावा नसता हायसर, कधी फेस्टिवल असता, आनंद मेळावा नसता हायसर. आता बरेचसे आनंद मेळाव्याचे स्टॉल बघू भेटतात. बलून्स, फायर द बलून्स. ग्लास पाडूचे असत. त्याच्यानंतर रिंग्स टाकूचे. हे सगळे गणपतीचे फेस्टिवल आहे सर, तुमका बहुत मिळतात. आणि हैसर सगळे पाळणे बघू भेटतात. मंडळ सर, आता बारक्या पोरांका खेळ खूप साऱ्या गोष्टी असतात, पण आता अजून चालू झाले आहेत. जस्ट संध्याकाळ झाल्यामुळे त्या लहान मुलांचं पाळणं तुमका बघूक मिळतात. त्याच्यानंतर यो एक दुसरं पाळणं असा, आकाश पाळणं असा, खूप साऱ्या गोष्टी असतात. पण आता अजून काही लोक दिसत नाहीत. थोड्या वेळानं लोक येतली तेव्हा हे सगळा फुल होताला, किंवा सॅटर्डे संडेमध्ये या फुल होताला गॅरंटी. कारण की वाशी आणि सानपाड्याच्या मध्येच असा, त्याच्यामुळे सॅटर्डे संडे गर्दी असतात. या बोटी असतात, पाणी तुंबवलं नाही असा. चला बऱ्यापैकी आनंद मिळावं. संपलेलो असा, म्हणजे गर्दी नाही ना, गर्दी नाही आहे. आत्ताच चालू झाल्यामुळे गर्दी नाही आहे. ड्रॅगन रेल्वे, अरे इथून रस्ता नाही बाहेर जायला. हाय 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 हाय, इथून आहे, इथून आहे, इथून आहे. चला या फेस्टिवलमधून आम्ही निघालो. पाम बीच फेस्टिवल नाव असा आणि फन अँड फेअर आनंद मेळावा असं नाव असा. तर तुम्ही जर वाशीवरून जात असाल तर तुमका मी ॲड्रेस लिंकमध्ये देत आहे. तुम्ही नक्की भेट द्या. चांगलं असा काय काय खावचा पिवचा ड्रेस, साडी बिडी असा. आणि फन अँड फेअरमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप गोष्टी असतात. पाठी पुस्तकांचं 1 kg 100 रुपीज असं काहीतरी असा. आम्ही आता आतमध्ये जाऊन बघलो, पण काही जास्त फिरलो नाही. तर तुम्ही आला असता नक्की भेट द्या. छान असा महिनाभर असतो. कदाचित हैसर फेस्टिवल महिनाभर असतात. तर तुम्ही हैसर नवी मुंबईत किंवा नवी मुंबईच्या जवळ राहत असा असता नक्की भेट द्या. जो व्हिडिओ तर तुमका आवडलो तर या व्हिडिओत नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तुमचे काही कमेंट असतील तर आमका नक्की कळवा. त्यानुसार मग पुढचे व्हिडिओ पण आमका बनवू मदत होतली. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.